लॉकडाऊनच्या काळामध्ये शहरात राहणाऱ्या तुम्हाला सगळ्यांना तुमच्या गावाची आठवण येत असेल. ही आठवण मला सुद्धा आली असती, पण योगायोगानं मी सध्या गणपतीपुळ्यालाच आहे आणि समुद्राच्या गावात आहे, आणि माझ्यासोबत आहे माझाच कविता संग्रह समुद्राचं गाव. सध्या अवकाळी पाऊस पडतोय, इथे सुद्धा थोडासा पाऊस पडला, पण कोकण म्हटलं की समुद्र पाऊस हे आलंच. पावसावरची एक कविता तुम्हाला ऐकवते. हायवेवरती पाऊस भेटतो तेव्हा आठवतो गावचा पाऊस, खाडीकाठच्या तिवरांमधून नाचत नाचत यायचा पाऊस. दूर कुठे डोंगरापल्याड पावसाचं एक घर होतं, आता तिथे कधीतरी स्वप्नातूनच जाता येतं. पऱ्ह्यामधून खळाळत गावभर फिरायचा पाऊस, फुलं पानं झाडं वेली सारं कवेत घ्यायचा पाऊस. धुआधार सरींमध्ये अख्खं गाव गुडूप व्हायचं, तळ्याकाठी भाताचं खाचर बगळ्यांनी भरून जायचं. पाऊस भरल्या गावाला मग हिरवाईचा लागेनाद, डोंगर कपारीत घुमत राही समुद्राची चढती गाज. गाज अशीच घुमते आहे अजूनही मनामध्ये, छत्री मागे धावता धावता गाव राहिला मागे.